नमस्कार, कल्पनाच रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या कोंड्याच्या पापड्या किंवा भूस पापड्या। आज आपण गव्हाच्या कोंड्याच्या पापड्या बनवणार आहोत। तर मी या भांड्यामध्ये गव्हाचा कोंडा घेतलाय। फ्रेश कोंडा आहे, कुरडया करून लगेच उरलेला। तर आपण गहू पाण्यात भिजत घालतो कुरडयासाठी, त्यानंतर त्याचा चीक काढतो आणि त्यानंतर जो गव्हाचा हा कोंडा उरतो, तर या कोंड्याच्या आपण पापड्या बनवणार आहोत। खूप पौष्टिक आणि टेस्टी पापड्या आहेत या। त्यानंतर यांची टेस्ट पण खूप छान अशी आंबूस खूप सुंदर लागते आणि खूप पारंपरिक रेसिपी आहे ही। तर मी तुमच्याशी ही शेअर करणार आहे। तर याला दुसरं नाव भुसवडी सुद्धा आहे किंवा कोंड्याची पापडी सुद्धा म्हणतात। तर चला तर मग पाहूया रेसिपी। तर या वाटीच्या मापानं मी हा कोंडा मोजलेला आहे। तर साधारणतः 1.25 ते 1.5 वाटी कोंडा आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी घेणार आहे। साधारण कोंड्याच्या अर्ध किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला पाणी घ्यायचं आहे हा कोंडा छान शिजण्याकरता। मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता आपण पाणी घेऊया। तर मी बोलले की तुम्हाला 1 ते 1.25 वाटी आपला भूस किंवा कोंडा आहे, तर मी अर्धी वाटी पाणी कढईत गरम करायला ठेवले आणि पाण्याला आपल्याला छान कडक अशी उकळी काढायची आहे। आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण त्यामध्ये सर्वात प्रथम चवीनुसार मीठ घालूया। त्यानंतर मी काही ठेचलेला लसूण घेतलाय। लसणानं आपल्या पापड्याची टेस्ट खूप सुंदर लागते, तर हा लसूण पण यामध्ये घालूया। तुम्ही हवं तर पेस्ट बनवून सुद्धा घालू शकता। त्यानंतर लाल तिखट घालूया, म्हणजे लाल मिरची पावडर, आणि त्यानंतर थोडेसे जिरे अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून मी पांढरे तीळ म्हणजे हवरी घेतलेली आहे। तर हवरी आणि जिरे ऑप्शनल आहेत, परंतु मला पापड्यामध्ये हवरी आणि जिरे खूप सुंदर लागतात खायला आणि खूप आवडतात मला त्याची टेस्ट, त्यामुळे मी घातलेली आहेत। आता पाहताय तुम्ही आपलं पाणी किती छान उकळत आहे। तर आपलं पाणी छान उकळत आहे, तर मी गॅस आता लो फ्लेमवर केलेला आहे आणि या उकळत्या पाण्यात मी हा कोंडा घालणार आहे शिजण्याकरता। तर सर्व कोंडा आपण आता या कढईमध्ये घालूया अशा प्रकारे आणि छान याला आपण पाण्यामध्ये शिजवून घेऊया। त्यामुळे काय होतो, आपला कोंडा हा छान असा चिकट बनतो शिजल्यानंतर आणि आपल्याला पापड्या बनवणं खूप सोपं जातं याच्या। छान याला आपण मिक्स करून घेऊयात। तर मी हा कोंडा आता छान मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण याला छान असं हलवून घेऊया। आपल्याला 5 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण याच्या पापड्या बनवणार आहोत। 5 मिनिटानंतर मी दाखवते तुम्हाला। तर आपला हा कोंडा किंवा भूस खूप छान शिजलेला आहे। तर ओळखायचं कसं, तर याचा असा खूप आंबूस किंवा आंबट सुगंध सुटलेला आहे। यावरून ओळखायचं की आपला हा कोंडा खूप छान शिजलेला आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं याला थंड झाल्याच्या पापड्या बनवून घेऊया। आपला हा शिजवलेला कढईतला कोंडा थोडासा थंड झालेला आहे। आता आपण पापड्या बनवूया। तर मी खाली प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे। आता पापड्या घालायला सुरुवात करूया। मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे। पाण्यामध्ये आपण बोटं असे बुडवणार आहोत अशा प्रकारे, म्हणजे चिटकत नाही आपल्या हाताला, आणि थोडासा आपण याचा असा उंडा बनवून घेणार आहोत। तुम्हाला पापड्या किती मोठ्या किती छोट्या पाहिजे त्यानुसार तुम्ही हा गोळा घेऊ शकता। तर मी मध्यम स्वरूपाचाच गोळा घेतलेला आहे। आता आपण पापडी थापूया। तर या प्लास्टिक पेपरवर आपण पापडी थापणार आहोत। तुम्ही प्लास्टिक पेपर जर नसेल तर ओढणी किंवा पातळ आपलं सुती कुठलंही कापड असेल, साडी वगैरे असं, त्यावरती पापडी बनवू शकता। आणि अशा प्रकारे आपल्याला पापडी मी पाण्यामध्ये अशी बोटं बुडवते चिटकते म्हणून, आणि मग ओल्या हातानं पापडी आपण अशी गोलाकार बनवून घेणार आहोत। आणि शक्यतो आपल्याला पापडी पातळच थापायची आहे, कारण पातळ पापडी व्यवस्थित आपल्याला भाजता पण येते आणि तळता पण येते। जर जास्त जाड पापडी आपण जर बनवली तर मग ती खायला एवढी टेस्टी लागत नाही।
तर अशा साईजची आपल्याला पापडी बनवायची आहे. जास्त जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही बनवायची, पण बऱ्यापैकी मी बनवलेली आहे अशी पातळ. तर अशी आपण सर्व पापड्या बनवून घेऊया. मी आणखीन एक पापडी बनवून दाखवते. तर आपल्याला पाण्यात असे बोटं बुडवले ना म्हणजे पटपट पापड्या थापता येतात. आता मी थोडी छोटी पापडी बनवते. छोटासा उंडा घेतला आहे आणि खूप सोपी आहे. उंडा व्यवस्थित आधी गोल करून घ्यायचा म्हणजे पापडी बनवायला आपल्याला कष्ट पडत नाही जास्त. पटकन पापडी आपली गोल बनते. आणि दुसरा हात आपण साईडनं लावून आता मी पुन्हा पाण्यात बोटं बुडवते आणि अशा प्रकारे पटकन थापल्या जाते. आणि छान कडक उन्हात आपल्याला यांना वाळून घ्यायचं आहे. 2 दिवस लागतात वाळायला यांना. आणि आपण यांना वर्षभर स्टोअर करून तळून किंवा भाजून खाऊ शकतो. भाजून जर खाल्ल्या ना तर ह्या खूप टेस्टी लागतात आणि खूप पारंपरिक रेसिपी आहे. त्यामुळे मी ही मुद्दाम तुमच्याशी शेअर केलेली आहे. आता आपण सर्व पापड्या घालून घेऊया. आपल्या या कोंड्याच्या पापड्या प्लास्टिक पेपरवर थापून झालेल्या आहेत. आता आपण यांना कडक उन्हात वाळून घेऊया. आपल्या ह्या कोंड्याच्या पापड्या 2 दिवसात कडक उन्हात खूप छान अशा कडक वाळलेल्या आहेत. आणि इतक्याच आपल्याला कडक वाळून घ्यायच्यात. आणि किती पातळ झाल्यात दाखवते मी तुम्हाला. इतक्याच पातळ आपल्याला यांना थापून घ्यायचं आहे. आता आपण या पापड्या तळू पण शकतो आणि भाजू पण शकतो, परंतु भाजलेल्या पापड्याची टेस्ट खूपच सुंदर लागते. त्यामुळे मी तुम्हाला ही पापडी भाजून पण दाखवणार आहे. आणि एक खास करून सांगन, ही पापडी जर चुलीच्या विस्तवावर तुम्ही भाजली तर ती खूपच सुंदर भाजल्या जाते गॅसपेक्षा आणि खायला पण खूप अप्रतिम लागते. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर कोंड्याच्या पापड्या तयार झाल्यात. मी गॅस ऑन केलेला आहे. आता आपण पापडी भाजून घेऊया. तर आपण गॅसवरती जाळी पण ठेवू शकतो पापड वगैरे भाजण्याची, परंतु माझ्याकडे जाळी नाही आहे. त्यामुळे मी असं तुम्हाला गॅसवर भाजून दाखवणार आहे. आणि मी बोलले होते तुम्हाला गॅसपेक्षा विस्तवावर आपली पापडी खूप छान भाजल्या जाते. तर अशा प्रकारे आपल्याला सारखी वरती खाली फिरवत तिला भाजून घ्यायची आहे. आणि भाजल्यानंतर ती छान आणखीन अशी कडक कुरकुरीत बनते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर अशा पातळ पापड्या बनवल्यामुळे त्या पटकन भाजल्या पण जातात. तर तळल्यापेक्षा भाजल्याची टेस्ट खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपली पापडी आता भाजून झालेली आहे. मी गॅस बंद करते. तर खूपच सुंदर आपली पापडी भाजलेली आहे. दाखवते तुम्हाला. थोडी गरम आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हिला भाजायचं आहे. तर गॅसवरती फ्लेम जास्त असते त्यामुळे ही थोडीशी अशी काळी काळी पडलेली आहे, पण चुलीच्या विस्तवावर खूपच सुंदर भाजल्या जाते. तर आपली ही भाजलेली पापडी खूपच खमंग मी भाजून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर भाजलेली आहे. आता आपण हिला तोडून पण पाहूया. तर किती कडक झालेली आहे. दाखवते मी तुम्हाला तोडून पण. आणि खाताना पण खूप सुंदर लागते ही टेस्ट. आवाज पण येतोय तिचा तोडल्यानंतर. तर तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला माझ्या ह्या भूसपापड्या किंवा कोंड्याच्या पापड्या आवडल्या असतील तर प्लीज कल्पनाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा.